जॉब ना मुलाकी नाही रे, हा बंद केला. बंद केला. साहेब वाळपय फायर स्टेशनाक 12 मिनटांनी कॉल येयले की होंडा गांवकर वाड्याचेर झाड पडला म्हणून. आम्ही रोखडेच आमचो टर्नआउट केलो. म्हाज्या बरोबर बाबुराव गांव ट्रॅव्हल ऑपरेटर, उमेश गांवकर, अजय गोलकर आणि दत्तू देसाय हे आम्ही सगळ्यांनी येऊन रोखडेच आम्ही झाड रस्त्यावरले काढले आणि रोड क्लिअर केलो. या किती नुकसान बी झाले आहे झाड पडलं. त्यांचे आता इलेक्ट्रिक येऊन गेले, त्यांचे बंद केला, मग त्यांचे वायरी थोड्या आणि एक खांबो मोडला आमचा.